आंगणेवाडीतील भराडी देवीच्या यात्रेच्या निमित्ताने 25 फेब्रुवारीला आंगणेवाडीतील भव्य शूटिंग बॉल स्पर्धा घेण्यात येत आहे। या स्पर्धेत कर्नाटक, हरियाणा, राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश हे राज्याबाहेरील संघ ISC मालेगाव, इस्तियाक मालेगाव, खुर्शीद मालेगाव, जयंत सोलापूर, पुणे पोलीस, मुंबई पोलीस, संपत पाटस, जामनेर, मणेराजुरी, सांगली, सातारा, कोल्हापूर हे राज्यातील संघ तसेच जिल्ह्यातील नारिंग्रे, मोरवे, आजगाव, कुडाळ, नांदगाव, तळेरे, वारगाव, मातोंड, त्रिंबक या संघांना निमंत्रित करण्यात आले आहे। स्पर्धेतील विजेत्यांना अनुक्रमे 25,000, 20,000, तृतीय चतुर्थ क्रमांकासाठी 10,000 रुपये, 5 ते 8व्या क्रमांकासाठी प्रत्येकी 7,000 रुपयांचे पारितोषिक दिले जाणार आहे। स्पर्धेचे उद्घाटन 25 रोजी दुपारी 1 वाजता पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत होणार आहे। तरी या स्पर्धेच्या भाविकांनी तसेच क्रीडा रसिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार वैभव नाईक, सिंधुदुर्ग जिल्हा डायरेक्ट शूटिंग बॉल संघटनेचे अध्यक्ष संजय कदम यांनी केले आहे।